नमस्कार. आज आपण बघतोय रोमॅन्टिक मराठी उखाणे. तुझ्या मिठीत वसतो मी दररोज, तुझ्या मिठीत वसतो मी दररोज, पतीचं नाव तूच आहे माझं साजन सोनेरी रोज. आज नवीन रोमॅन्टिक उखाणे आपण बघतोय. चॉकलेटसारखी गोड तुझी प्रत्येक अदा, बरं का, चॉकलेटसारखी गोड व तुझी प्रत्येक अदा, पत्नीचं नाव आहे माझ्या जीवनाची सदा. हे उखाणे पत्नीसाठी आहे, खास पुरुषांसाठी. पुरुषांनी पत्नीसाठी घ्यायचे आहेत रोमॅन्टिक उखाणे. पुढचा बघूया. सपाटून प्रेम केलं ती मी एका परीवर, सपाटून प्रेम केलं मी एका परीवर, ती परी आहे माझी प्रिय, म्हणजे पत्नीचं नाव घ्यायचं घरातली राणीवर. छान छान उखाणे आज घेऊन आलो बरं का. तुझ्या डोळ्यात हरवतो मी रोज, तुझ्या डोळ्यात हरवतो मी रोज, पतीचं नाव घ्यायचं तुझ्यासोबत आयुष्य हवं संपूर्ण ओज. संपूर्ण संसाराची आयुष्याची सुरुवात आपण एकमेकांसोबत करतो, तर अशा प्रकारे उखाणे घेतला तर आणखीन गोडवा आपल्या संसारात वाढतो. पुढचा उखाणा बघूया. स्वप्नातली राणी आता झाली सगळी खरी, पत्नीचं नाव घ्यायचं ती आली आयुष्यात आनंदाची वारी. हा सुद्धा खूप छान उखाणा आहे. गोड असे उखाणे आज आपण बघतोय. चंद्र सूर्य होऊनही तुझ्या वाचून काळोख वाटतो, चंद्र सूर्य होऊनही तुझ्या वाचून काळोख वाटतो, पतीचं नाव घ्यायचं तुझा हात हातात असला कीच दिवस फुलतो. छान. पत्नी लव म्हणजे तूच आणि उखाणं म्हणजेच पत्नीचं नाव घ्यायचं आयुष्यातील प्रत्येक क्षण. एखादे रोमॅन्टिक आज उखाणे घेतोय. पाहता तिचं रूप हृदय झालं लूप, पत्नीचं नाव घ्यायचं हृदयात बसली ती गुपचूप. असे छान छान उखाणे आहेत. रोमॅन्टिक क्षण असला त्यावेळी हे उखाणे तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक उखाणं तुझं कारण, प्रत्येक उखाणं म्हणजे तुझं कारण, तूच माझं जगण्याचं कारण. हे पत्नीचं नाव घ्यायचं मती आणि हा उखाणा पूर्ण करायचा. पुढचा उखाणा बघूया. हातात हात तुझा असावा, हातात हात तुझा असावा नेहमी, पत्नीचं नाव घ्यायचं तिचं नाव घेऊन आयुष्यभराचा साथ निभवावा. पुढचा उखाणा बघूया. तिचं नाव ओठावर आणि स्माईलचे कारण हृदयावर, पत्नीचं नाव घेऊन हा उखाणा पूर्ण करायचा. पुढचा बघूया. पाहता तिचं रूप हृदय झालं लूप, पाहतं तिचं रूप हृदय झालं लूप, पत्नीचं नाव घेते सगळेच झाले चूप. हा उखाणा गृहप्रवेश करताना किंवा छान मस्तपैकी सत्यनारायणची पूजेला बसताना सुद्धा छान घेऊ शकता रोमॅन्टिक. गणपतीच्या पूजेला वाहीन मी हार, गणपतीच्या पूजेला वाहीन मी हार, पत्नीचं नाव घ्यायचं तूच आहेस माझा प्रेमाचा संसार. प्रेमाच्या पावसात भिजतो, प्रेमाच्या पावसात भिजतो, पत्नीचं नाव सतत तिचं नाम गातो, तिचं नाम गातो असं सुद्धा तुम्ही बोलू शकता. पुढचा बघूया. मनात फुललं गाणं, पत्नीचं नाव घ्यायचं हेच माझं स्वप्न. छोटासा आहे पण छान आहे. पुढचा उखाणा बघूया. नसते काही कारण तरीही आवडती ती, नसते काही कारण तरीही आवडती ती, पत्नीचं नाव घ्यायचं नाव घेताना हसू येतं गोड ती. असं छान उखाणा गोडवा वाढवणारा संसारामध्ये हा उखाणा आहे. तर हा उखाणा तुम्ही सतत घेतला तरी काहीच हरकत नाही. प्रेमाच्या नात्यात मी बांधलो गेलो, पत्नीचं नाव घ्यायचं रावांच्या सहवासात मी पुन्हा नव्याने घडलो. हृदयाच्या ठोक्यात एकच ध्यानी, पत्नीचं नाव घ्यायचं तुझ्याकरिता सदा गातो गाणी. अधूनमधून असा उखाणे बायकोसाठी घेत जा, म्हणजे ती पण छान संसारात रमेल आणि आपल्या संसाराचा गोडवासुद्धा छान होईल. कवितांमध्ये शोधली मी जी, म्हणजे पत्नीचं नाव घ्यायचं माझ्या आयुष्यात आली तीच परी.
छान गोड उखाणे, रोमॅन्टिक उखाणे. दुसरा बघूया. डोळ्यात तुझ्या प्रेमाचं पाणी, डोळ्यात तुझ्या प्रेमाचं पाणी, पत्नीचं नाव घ्यायचं. तूच आहे माझ्या जगण्याची कहाणी. खूप छान उखाणे आहेत. साधे सिंपलसुद्धा आहेत, रोमॅन्टिक आहेत. तुझ्या सहवासात प्रत्येक क्षण ठरतो खास, तुझ्या सहवासात प्रत्येक क्षण ठरतो खास, पत्नीचं नाव घ्यायचं. तुझ्यासोबत जगायचं हेच माझं स्वप्न प्रवास. नवीन नवीन जोडपे असतात लग्न झाल्यानंतरसुद्धा हा उखाणा खूप छान आहे. सूर्यप्रकाशात जसा चंद्र मोहवतो, सूर्यप्रकाशात जसं चंद्र मोहवतो, पत्नीचं नाव घ्यायचं. तूच दिसलीस की काळजाचं ठोकारे वाढतं, हृदयाचं ठोके वाढतो, असं सुद्धा तुम्ही बोलू शकता. दिसे जेव्हा ती थांबते वेळ, दिसते जेव्हा ती थांबते वेळ, पत्नीचं नाव घ्यायचं. तूच आहेस माझ्या जीवनाचा सुंदर मेळ. असं छान रोमॅन्टिक बसून उखाणे तुम्ही एकमेकांसाठी घेऊ शकता. हृदयाच्या ठोक्यात एकच गाणी, बरं का, हृदयाच्या ठोक्यात एकच गाणी, पत्नीचं नाव घ्यायचं. तुझ्यासाठीच माझं प्रेम सदा पुरते वाणी. नसते काही कारण तरीही आवडते ती, नसते काही कारण तरीही आवडते ती, पत्नीचं नाव रावांचे नाव घेताना हसू येतं गोड ती. किंवा तुम्ही लेडीज बघत असाल तर लेडीजसुद्धा हा उखाणा घेऊ शकतो. पतीचं नाव म्हणून पुढे करू शकता. तुझ्या सहवासात प्रत्येक क्षण ठरतो खास, तुझ्या सहवासात प्रत्येक क्षण ठरतो खास, पत्नीचं नाव. तुझ्यासोबत जगायचं हेच माझं स्वप्न प्रवास. यामध्ये तुम्ही मुलांचं की जेंट्सचं असं नावसुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे नवरदेवाचं सुद्धा नाव त्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. दवबिंदूप्रमाणे नाजूक तिचं हास्य, दवबिंदूप्रमाणे नाजूक तिचं हास्य, पत्नीचं नाव आहे माझं जीवनाचं खास भाग्य. पत्नीचं नाव टाकायचं मध्ये किंवा मग पतीचं नाव टाकायचं मध्ये. हे दोघांसाठी पण उखाण तुम्ही घेऊ शकता. चंद्रसूर्य होऊनी तुझ्या वाचून काळोख वाटतो, चंद्रसूर्य होऊनी तुझ्या वाचून काळोख वाटतो, पत्नीचं नाव. तुझा हात हातात असला कीच दिवस फुलतो. खूप सुंदर उखाणे आज आपण घेतलेले आहेत. रोमॅन्टिक उखाणे आहे. एकमेकांसाठी थोडासा वेळ देऊन हा उखाणे पूर्ण घ्यायचे. जिथे जातो तुझी आठवण सोबत असते, जिथे जातो तुझी आठवण सोबत असते, पत्नीचं नाव घ्यायचं. नाव घेतात मनात फूल उमलतं. एक क्षण असतो एकमेकांसाठी घालवण्यासाठी, तेव्हा सुद्धा हा उखाणा खूप छान आहे. सुंदर सुंदर उखाणे आज आपण घेतलेले आहेत. डोळ्यात तुझ्या प्रेमाचं पाणी, डोळ्यात तुझ्या प्रेमाचं पाणी, पत्नीचं तूच आहे माझ्या जगण्याची कहाणी. कशी वाटली उखाणे? उखाणे आवडले असेल नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब